नाही नाही, मी चंद्राकडे नाही बघत आहे. याच्यावरून पण तुम्हाला लक्षात आलंच असेल, करवा चौथ. बरोबर, करवा चौथ जवळ येतोय आणि त्याचीच एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, जी खरं तर करवा चौथमध्ये सासूबाई सुनेला आशीर्वाद म्हणून एक सर्गीची थाली पाठवतात. त्यातली एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत करवा चौथची एक रेसिपी, ती म्हणजे खीर. पण त्या अगोदर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल रुचकर मेजवानीला, त्यांनी नक्की करा आणि लाईक करा. तर चला सुरुवात करूया. खिरीसाठी सर्वात अगोदर आपण ड्रायफ्रुट्स बारीक करून घेऊया. त्यासाठी मला लागणार आहेत काजू, बदाम आणि पिस्ते. इथे मी 2-2 घेतलेत. आता ते आपण बारीक करून घेऊया. फार बारीक नाही करायचंय. इथे माझे ड्रायफ्रुट्स बारीक करून झालेत. मी तुम्हाला दाखवते किती जाडसर हवेत ते. दिसतंय तुम्हाला? इतके जाडसर आपल्याला हवेत. आता आपण गॅस ऑन करूया. कढई मी ऑलरेडी ठेवलीच आहे. खीर फार सोपी अशी एक रेसिपी आहे, पण त्याची बनवण्याची पद्धत मात्र सगळ्यांची वेगळी वेगळी असते. आता तूप मी यामध्ये घालते. इथे मी 4 छोटे चमचे तूप घातले. आता त्यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतलेत ना, ते आपण यामध्ये भाजून घेऊया आणि त्यामध्येच ठेवायचे आहेत आपल्याला, कारण त्याचा कच्चापणा जो आहे ना, तो निघायला हवा आणि त्याचा क्रंचीनेस त्यामध्ये यायला हवा म्हणून. आता यामध्ये मी जे ड्रायफ्रुट्स घातलेत ना, ते फार मी ब्राऊन केले नाहीत, कारण यामध्येच आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 1 वाटी शेवया घेतल्यात. बारीक शेवया आहेत, त्या आपण यामध्ये घालूया आणि याला मी छान असं सोनेरी रंगावर भाजून घेणार आहे. खरं खीर ही सर्गीमध्ये बनवतात हे मला माहीत नव्हतं, पण माझी एक मैत्रीण आहे भावना, ती आहे पंजाबी. त्यांच्याकडे करवा चौथ बनवतात आणि जेव्हा आपल्याकडे वटसावित्री होती ना, त्या दिवशी नेमकी ती माझ्याकडे आली होती आणि तिने मला विचारलं की तुमचं काय हा प्रकार आहे वटसावित्रीचा. जेव्हा मी तिला एक्सप्लेन केलं ना, ती म्हणाली अरे हमारा भी ऐसे ही होता है, सिर्फ हमारा थोड़ा सा अलग ढंग से बनता है. तर त्या दिवशी तिने मला ही खीर आणून दिली होती ॲज अ सर्गी. सर्गी म्हणजे एक सासूने सुनेला दिलेलं आशीर्वादासारखं असतं, जे सकाळी सूर्यकिरणाच्या अगोदर सुनेने खायचं असतं. आणि त्यामध्ये खूप असे वेगळे वेगळे पदार्थ असतात, जसं खीर आहे, मखाण्याची खीर आहे, मिठी मठरी आहे, साधी मठरी आहे, फ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत, असे सगळे पदार्थ त्या सर्गीच्या थालीमध्ये देतात. तर त्यातनंच मला एक कल्पना सुचली, म्हटलं करवा चौथ येतच आहे, तर चला आपण एक सर्गीचा जो पदार्थ आहे तो का नाही दाखवूया, म्हणून मी आज तुमच्यासमोर तोच घेऊन आली आहे. खरं वटसावित्री आणि करवा चौथ दोघांचं इंटेन्शन एकच, की हाच नवरा आपल्याला सातो जन्मी मिळावा आणि त्याचं आयुष्य सुखासमाधानी राहावं. आपल्या शेवया छान भाजून झाल्यात ब्राऊन रंगावर. आता याच वेळेस आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय, पण आपण अगदी हलक्या हाताने घालणार आहोत, जसं लागेल तसं. आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता आपलं यामध्ये दूध घालून झालंय, त्यामध्ये आता आपण कंडेन्स्ड मिल्क घालूया. आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे टाकायचे आहेत कंडेन्स्ड मिल्क. 1 ते 2 3. कंडेन्स्ड मिल्कनी खीरला एक रिचनेस येतो आणि एक फ्लेवर पण छान येतो. पण त्यामुळे काय होतं ना, खीर आपली थोडी घट्ट होते. त्यामुळे दूध जे मी बाजूला ठेवलंय ते आपल्याला नंतर घालायचं आहे अजून. आता अशाच वेळेस आपल्याला इथे अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि केसर. केसरचे 4-5 धागे मी यामध्ये घालते. त्याने रंग थोडासा छान येईल. बघा इथे आता खीरची कन्सिस्टन्सी जी आहे ना, ती आपली जरा घट्ट होतीये आणि अशाच वेळेस आपल्याला घालायचे आहेत मनुके. इथे मी मनुके घेतलेत, 8 ते 10 आहेत, ते आपण घालूया. आणि दूध जे आपलं वाचलेलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत आता. आणि 1 ते 2 चमचे साखर. आपण कंडेन्स्ड मिल्क टाकलं आहे, त्यामुळे गोड ज्याला फार आवडत असेल त्याने जास्त साखर टाका किंवा मग बेताने. मी इथे 1 ते 2 चमचे साखर घेतली आहे. हे आपण आता छान मिक्स करून घेऊया. आता आपण याला 2 मिनिटं उकळी येऊ देऊया. आपले 2 मिनिटं झालेत आणि उकळी सुद्धा आली. आता आपण गॅस बंद करूया. गॅस मी बंद केलाय. आता हे सर्व करण्यासाठी मी एक पॉट घेऊन येते. आलेच मी.
आता आपण खीर यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये काढून घेतली. आता त्याला आपण जरा गार्निश करूया खीरला. मी इथे बदाम घेतलाय आणि तो किसून घालूया आपण यावर. आणि आपण पिस्ता पण घेऊया. आता यावर आपण मनुके ठेवूया आणि यामध्ये मी थोडा गुलाबाच्या पाकळ्या घालते, ज्या सुकवून घेतल्या होत्या मी. पण जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही ताज्याही घालू शकता किंवा गुलाबाचं जे रोज वॉटर येतं ना ते सुद्धा घालू शकता. पूर्णतः ऑप्शनल आहे, कंपल्सरी अजिबात नाही. किंवा केवडा इसेन्स असेल तर तोही घालू शकता. आणि इथे तयार आहे तुमची करवा चौथची खीर. एकदा नक्की करून बघा आणि सांगा कशी झाली आहे. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल रुचकर मेजवानीला त्यांनी नक्की करा, लाईक करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी.